नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गिरीश खेडकर इन्फिनिटी अकॅडमीतर्फे तुमचं सहर्ष स्वागत करतो। जसं की आपल्याला माहिती आहे RTO AMVI याचा बहुप्रतीक्षित असा रिझल्ट हा आत्ताच आपला 2 दिवसापूर्वी लागलेला आहे। आता हा रिझल्ट लागल्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांची मला विचारणा होती की सर आपल्या बॅचेस कधी सुरू होत आहेत आणि सेमिनार आम्हाला मेन्स परीक्षेची RTO AMVI मेन्स परीक्षेची स्ट्रॅटेजी तुम्ही सांगा की कशा पद्धतीने आम्ही RTO AMVI चा मेन्स ही क्रॅक करू शकतो। हे पहा विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपल्याला माहिती आहे की आपण फ्री सेमिनार महाराष्ट्रातल्या 4 प्रमुख ठिकाणांवरती आपण ठेवलेले, जसे की पुणे, नाशिक, नागपूर आणि औरंगाबाद। ह्या 4 ठिकाणी तुम्हाला मेन्स एक्झामिनेशनचं तुम्हाला प्रिपरेशन स्ट्रॅटेजी RTO ची ही तुम्हाला प्रत्यक्ष तुम्हाला येऊन ऑफलाइन पद्धतीने तुम्ही येऊन अटेंड करू शकता। आता हे जे सेमिनार्स आहेत ते ॲब्सोल्युटली फ्री आहे, पण त्याच्यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे। ह्या व्हिडिओच्या खाली तुम्हाला ती रजिस्ट्रेशन लिंक तुम्हाला दिलेली आहे। पुण्याला 27 ऑगस्ट फ्रायडे म्हणजे शुक्रवारी सेमिनार आहे, नाशिकला 28 ऑगस्ट, नागपूरला 29 ऑगस्ट आणि औरंगाबादला 30 ऑगस्ट। ह्या 4ही ठिकाणी आमची जी पुण्यातली टीम आहे ती 4ही ठिकाणी जी एक्सपर्ट टीम आहे 4ही ठिकाणी अवेलेबल असणार आहे। मी सुद्धा प्रत्यक्ष ह्या 4ही ठिकाणी तुम्हाला सेमिनारसाठी तिथे अवेलेबल असणार आहे। आता पहा पुण्यामध्ये जो सेमिनार होणार आहे RTO AMVI मेन्सचा, तर त्याच्यामध्ये 27 ऑगस्ट फ्रायडे 5 वाजता संध्याकाळी 5 वाजता हा सेमिनार आहे। इन्फिनिटी अकॅडमी, सागर आर्केड, 3rd फ्लोअर, FC रोड, गुडलक चौक, हे जे आपलं हेड ऑफिस आहे याच ऑफिसमध्ये आपलं ह्या क्लासरूममध्ये काय असणार आहे, आपला हा सेमिनार असणार आहे। दुसरा सेमिनार जो होणार आहे तो म्हणजे शनिवारी 29 ऑगस्टला 28 ऑगस्टला, आणि त्याचं वेळ जी असणार आहे ती सकाळी 10 वाजताची आहे। नाशिकच्या विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यावी। त्याच्यानंतर हा 1st फ्लोअर उपाध्याय क्लासेस, अशोक स्तंभ, वकीलवाडी, नाशिक या ठिकाणी तो काय असणार आहे, सेमिनार असणार आहे। त्याच्यानंतर तिसरा जो सेमिनार आहे तो नागपूरचा आहे। नागपूरचा सेमिनार आहे 29 ऑगस्ट रविवारी सकाळी 11 वाजता हा सेमिनार आपण ठेवलेला आहे। जसं की आपल्याला सगळ्यांना माहिती नागपूरची आपण नवीन ब्रांच आपण चालू केलेली आहे, तर तिथे इन्फिनिटी अकॅडमी, श्री गणेश एन्क्लेव, प्लॉट नंबर 12, 1st फ्लोअर नियर ST स्टँड, बिहाइंड द्वारकामाई हॉटेल, हा आपला गणेशपेठ नागपूर या एरियामध्ये काय आहे सेमिनार आहे। हे सगळे डिटेल्स आणि ॲड्रेसेस विथ गुगल मॅप लोकेशन्स तुम्हाला व्हिडिओच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील। लक्षात घ्या 29 ऑगस्ट संडे 11 वाजता हा नागपूरमध्ये सेमिनार आहे, आणि औरंगाबादला 30 ऑगस्ट सोमवारी संध्याकाळी 5 वाजता हा सेमिनार आपण काय ठेवलेला आहे, औरंगाबादमध्ये ठेवलेला आहे, 5 वाजता ठेवलेला आहे विद्यार्थी मित्रांनो। आणि औरंगाबादचा जो ॲड्रेस आहे तो NBCC C टाईप ऑफ बिल्डिंग, समर्थनगर, औरंगाबाद ह्या ठिकाणी काय आहे तो सेमिनार आपण ठेवलेला आहे। विद्यार्थी मित्रांनो, ह्या 4ही ठिकाणी सेमिनार म्हणजे जसे की पहिला सेमिनार पुण्यामध्ये शुक्रवारी, शनिवारी नाशिकमध्ये, रविवारी नागपूरमध्ये आणि सोमवारी औरंगाबादमध्ये, या 4ही ठिकाणी काय होणार आहे आपले हे सेमिनार आहे। बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रश्न आहे की सर तुम्ही फक्त पुण्यात आणि औरंगाबादला बॅच चालू करताय, तर पुण्याची जी बॅच आहे ती ह्या रविवारपासून आपली पुण्यामध्ये बॅच चालू होते, आणि मंगळवारपासून म्हणजे साधारणतः तुमची औरंगाबाद 31 तारखेपासून औरंगाबादची बॅच चालू होते, आणि 29 तारखेला रविवारी ही पुण्यामध्ये RTO AMVI मेन्स एक्झामिनेशनची बॅच आहे। ती साधारणतः तुमची एक्झामपर्यंत किंवा 2 ते 2.5 महिन्यापर्यंत ती एक्झाम होईल, आणि त्या जी एक्झाम होणार आहे तर त्याच्यासाठी आपलं 2 ते 2.5 महिन्याचं कोचिंग हे आपल्यातर्फे तुम्हाला मेन्स एक्झामिनेशनचं देणार आहे। जसं की तुम्हाला माहिती आहे ड्यू टू कोविड सिच्युएशन 50%च आपल्याला क्लासरूममध्ये परमिशन आहे, त्यामुळे फर्स्ट कम फर्स्ट सर्व्हिस बेसिसवरती देणार आहे। मागच्या वेळेसही आपले ॲडमिशन क्लोज झाले होते प्रीला, ह्यावेळेससुद्धा नंतर जर तुम्ही आम्हाला प्रेशराईज केलं ॲडमिशनसाठी तर आम्हाला ॲडमिशन देता येणार नाही, कारण की गव्हर्नमेंटचे रूल्स आहेत। त्याच्यामुळे ज्यांना ॲडमिशन घ्यायचे त्यांनी लवकर घ्या। आणि दुसरी गोष्ट, ज्या मुलांना ह्या एक्झाममध्ये सिलेक्ट व्हायचंच आहे म्हणजे सिलेक्शनमध्ये आपलं नाव घ्यायचंच आहे, अशाच मुलांनी बॅच जॉईन करा। जसं की आपल्याला माहिती मागच्याच आपण 150 विशेष म्हणजे 150 सिलेक्शन RTOला होते, पण मोस्टली सगळे टॉपर जे होते ते इन्फिनिटी अकॅडमीचे होते। त्याच्यामुळे टॉपर्स आणि सिलेक्शन ज्यांना टॉप करायचं आहे किंवा ज्यांना सिलेक्ट व्हायचं आहे एक्झाममध्ये त्यांनीच इन्फिनिटी अकॅडमी काय केली पाहिजे, जॉईन केली पाहिजे। मग आता बऱ्याच मुलांचा प्रश्न आहे की सर पुस्तकं वापरायचे, तर हे आपले इन्फिनिटी अकॅडमीचा सेट आहे,
हा तुम्ही ऑर्डर करू शकता infinitycivilacademy.com, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आहे, की आपल्या तुम्ही ऑनलाईन आमच्याकडून मागवू शकता. आणि हे आपलं बेस्ट सेलर पुस्तक आहे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचं, हे सुद्धा तुम्ही आमच्या infinitycivilacademy.comच्या वेबसाईटवरून ऑर्डर करू शकता. आता बऱ्याच जणांना विषय आहे की सर सेमिनारला आम्ही येतोय, पण सेमिनारमध्ये नेमकं आम्हाला काय मिळणार? तर सेमिनारमध्ये तुम्हाला एक्झामची स्ट्रॅटेजी, सिलेक्शन कसं करायचं आहे, मेन्स एक्झाम कशी क्रॅक करायची आहे, याच्याबद्दल तुम्हाला इन डिटेलमध्ये साधारणतः 2 तासाचा हा सेमिनार असणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला पण जे काही अडलेले प्रश्न आहेत किंवा तुमचा अभ्यास झालेला आहे आणि तुम्हाला आता रिव्हिजन कशी करायची आहे किंवा कशा पद्धतीने मी स्कोअर केला पाहिजे, ह्यावेळेस काय कट ऑफ येऊ शकतो, ह्या सगळ्या गोष्टींचं इन डिटेल मार्गदर्शन तुम्हाला सेमिनारमध्ये देणार आहे. आणि त्याचबरोबर जे मुलं हा सेमिनार अटेम्प्ट करतील तर त्यांच्यासाठी अजून एक आपण स्कीम ठेवलेली आहे. त्याच्या अंतर्गत 3 मुलांना, म्हणजे मुलं किंवा मुली 3 मुलांना लकी ड्रॉ प्रमाणे, म्हणजे तिथे त्यांच्या चिठ्ठ्या टाकून जे लकी ड्रॉ प्रमाणे 3 लकी विनर असतील त्यांना आपण फीजमध्ये 50% डिस्काउंट देणार आहे. त्यामुळे तुम्ही प्रत्येकाने सेमिनारला या, कदाचित तुमचा सुद्धा नंबर त्या लकी विनर्समध्ये असू शकतो. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, आपण आता पुण्यामध्ये, नंतर नाशिक, नंतर औरंगाबाद आणि नागपूर ह्या 4ही ठिकाणी मी तुम्हाला भेटणार आहे. त्यामुळे सेमिनारला नक्की या. धन्यवाद.